कसे मानू आभार देवा. ही परी पदरी दिली. आत्तापर्यंत जगत होते, पण जगणं मला आत्ता उमगलं. उपास तापास आणि व्रत माझी फळाला आली. लेकीच्या रूपानं साक्षात लक्ष्मीच घरी आली. ती आली आणि माझ्या घरात उत्सव सुरू झाला. रोजच्या दिनचर्येचा क्रमही बदलून गेला. नीटनेटका संसार माझा अजून जास्त खुलला. लेकीच्या पैंजणाच्या आवाजात तोही नाचू लागला. जिथल्या तिथल्या वस्तू जिथं तिथं असायच्या. जेव्हा ती नव्हती, आता वस्तू, घर आणि माणसं फिरतात तिच्याच अवतीभोवती. खेळण्यांचा कितीही पसारा नाही वाटत. तिच्या हसण्याशिवाय सुख कशातच नाही भेटत. बोबडे बोल समजताना स्वतः लहान व्हायला होतं. तिच्या रांगण्या पळण्यात भान माझं हरपतं. तिच्या येण्यानं आमच्या जीवनाची बाग खूप जास्त बहरली. कसे मानू आभार देवा. ही सुंदर परी पदरी दिली. मातृत्व माझं साजरं केलं हिनं आणि मी झाले जननी. इवलंसं तिचं पाऊल पडताच अंगणी. दुःख तिचे पाहून काळीज हेलावले. तिच्या सुखासाठी काहीही करावे वाटले. परीचा फ्रॉक घालून घरभर फिरते. रुंजून त्या पैंजणासोबत तुरू चालते. लटकेच रुसणे आणि खळखळून हसणे निर्भळ ते सुख आनंद देऊन जाते. रागावून तिच्यावर कधी डोळे मोठे मी करते. असं का ग आई, शोनपापडी तुझी लाडच कर म्हणते. मी तुला कुठे सोडून जाणार नाही असे म्हणून मला बिलगते. तिच्या बोलण्यानं मी रागच विसरून जाते. मायेच्या ओलाव्यानं सर्वांचं मन जिंकते. लहान असो वा मोठे सर्वांना जीव लावते. राजकुमारी आहे ग मी असं म्हणून हलकच लाजते. होकाराचा दाखला मिळताच आनंदून जाते. हसू म्हणजे माझ्या परीचं जशी वळवाची सर आणि चांदण्याची गोड खळी परीच्या गोबऱ्याच्या गालावर. ओटी घेऊन आली ती गोड चैतन्याची गाणी. जसं पहाटेचं स्वप्न, जशी परीची कहाणी. कधी दुखलं काळीच तिच्या हसण्याचाच उपाय. लेक होते कधी मात्या पित्याचीच माय. औक्ष लाभू दे तुला उदंड, व्हावी नभावून तू मोठी. जन्मोजन्मी लेक होऊनी यावीस तू माझ्याच पोटी.